मी रोज 1 लिटर गाईचं दूध घेते। हे दूध चांगलं गरम करून त्यानंतर यावरची साय आहे ती काढून घेते। आपण ही साय काढून घेऊया। मी रोज या डब्यामध्ये जमेल तेवढी साय काढून घेते। आता ही साय देखील आपण या डब्यामध्ये काढून घेऊया। ही जी जमलेली साय आहे ती आता खोलगट भांड्यात काढून घेऊया। राहिलेली साय देखील चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायची। आता ही साय आपल्याला फेटून घ्यायची आहे। फेटण्यासाठी पळी, रवी, बीटर वापरू शकता। ही 8 दिवसाची 1 वाटी साय असेल। कंटिन्यू 2 ते 3 मिनिट असंच फेटत राहायचंय। ही साय क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटायची। हे बघा साय घट्ट होत चालली आहे। साय कंटिन्यू फेटत राहायची। हळूहळू यातून दूध निघायला सुरुवात होईल। हे बघा हळूहळू साय परत पातळ होत चाललेली आहे। आता आपण यामध्ये 1 वाटी पाणी ओतूया आणि परत फेटून घेऊया। हे जे ताक जमा झालेलं आहे ते आपण एका भांड्यात काढून घेऊया। ताकापासून मसाला ताक कसे बनवतात हे देखील तूप बनवल्यानंतर मी दाखवणार आहे। आता परत आपण अर्धी वाटी पाणी टाकणार आहोत। जोपर्यंत टाकलेलं पाणी नितळ दिसत नाही तोपर्यंत आपण फेटणार आहोत। झाल्यानंतर परत एकदा आपण हे पाणी बाजूला काढणार आहोत। हीच प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करायची जोपर्यंत आपण टाकलेलं पाणी नितळ दिसत नाही। पाणी पहिल्यापेक्षा नितळ झालेलं आहे। आपलं क्रीमी आणि शायनी लोणी तयार झाले। तुम्हाला जर लोणी हवा असेल तर तुम्ही एका डब्यात किंवा वाडग्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये सेट करण्यासाठी ठेवू शकता। आणि लोणी नको असेल तर आपण या लोण्यापासून तूप बनवू शकतो। आपण हे लोणी एका पातेल्यामध्ये काढून घेऊया। आता आपण गॅस सुरू करूया। हे बघा हळूहळू लोणी तुपामध्ये कन्वर्ट होतंय। तूप बनवण्यासाठी गॅस कमी ठेवायचा, अधूनमधून ढवळत राहायचं। हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे कमी गॅसवर ठेवायचं आहे। हलकासा ब्राऊन रंग आला की आपल्याला गॅस बंद करायचा। गॅसची फ्लेम जर जास्त ठेवली तर आपले तूप हे करपेल। हे बघा पाण्यासारखा फेस येतोय। आता लवकरच ब्राऊन कलर देखील येईल। हे बघा हलकासा ब्राऊन कलर यायला सुरुवात झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया, नाहीतर आपलं तूप करपेल। आपण हे तूप एका वाटीमध्ये काढून घेऊयात। आपण हे तूप गाळणीने गाळून घेऊया। गाळणीवरती जी ब्राऊन कलरची बेरी दिसेल तिचाही खूप छान गोड पदार्थ केला जातो। हे तूप गाळल्यानंतर आपण एका डब्यामध्ये ओतून ठेवूया, म्हणजे ते चांगले सेट होईल। मी एका डब्यामध्ये तूप काढून ठेवले आहे। मगाशी आपण ताक बाजूला काढले होते, त्या ताकापासून मसाला ताक कसे बनवायचे हे आपण बघूया। मी इथे 2 ग्लास ताक घेतलेला आहे। आता यामध्ये अर्धा चमचा अद्रक पाणी टाकते। अद्रक खिसून मग त्यापासून पाणी काढलेलं आहे। अर्ध्या चमच्यापेक्षा तिखट कमी असलेली मिरची घेतलेली आहे।
चमच्यापेक्षा कमी जिरेपूड घेतलेले आहे। हे जिरेपूड मी भाजून वाटून घेतलेले आहे। एकदम थोडीशी पिठी साखर टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकूया। थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे मिश्रण ढवळून घेऊया। यामध्ये सेंधव मीठ व काळं मीठ टाकू शकतो, परंतु मी घरातील वापरायचं मीठ टाकलेलं आहे। मी चव बघते। यामध्ये थोडंसं मला मीठ टाकावं लागेल। यामध्ये मी परत मीठ टाकते आणि परत ढवळून घेते। मठ्ठा हा पातळ असतो। यामध्ये पुदिना देखील टाकतात, पण माझ्याकडे आता पुदिना नाहीये, त्यामुळे मी टाकलेला नाहीये। मी चव बघते। मसाला ताक तयार आहे। काचेच्या ग्लासमध्ये मसाला ताक ओतून घेतलेला आहे। हे बघा, आपला मसाला ताक तयार आहे।